मोर्जे गावातल्या शेतकामांक श्री मोरजाई देवीच्या शेताची नांगरणी करून सुरवात जाली। ही गावची प्रथा आसा। पयली नागराची पूजा करून ह्या पूजेक सुरवात करता। RDX स्क्वेअर ब्युरो रिपोर्ट। परब जाली आणि नांगर परबचा उद्देश काय हा की मोरजा देवीचो शेत त्या आणि गावाची एक प्रथा हा त्या प्रथेप्रमाणे आम्ही नांगर परब करतो। तर प्रथम नांगराची पूजा करतो। पूजा केल्या उपरांत सगळे मानकरी असतात गावाचे जे आणि ती पूजा भटा मान असता। पहिले मोरजा देवीची पूजा करता तो म्हणून त्याका तो मान दिलो तो करता पूजा। त्याच्या उपरांत मानकरी आहात पहिली भट जात धरता। त्याच्या उपरांत 3 फेरे भट मारता आणि त्या उपरांत पहिलो मानकरी जात धरता, दुसरो मानकरी जात धरता, तिसरो, चौथो आणि पाचवो अशा पद्धतीन ही आमची प्रथा जी आहा ते सगळ्यांक गावाच्या महाजना हक्क आहा। त्याप्रमाणे आम्ही ही वर्ष पद्धतीप्रमाणे ही मेच्या 22 किंवा 24 किंवा 25 तारखेक करतो। त्याच्या उपरांत नागरणी लोक त्याच्या उपरांत आमची गावाची प्रथा हे प्रथेप्रमाणे नंतर जोता आमची बांधतात। त्याच्या पहिले कोणाच गावात जोत बांधत ना।